तुसुंदे अभि खडपे कृपया आपला संघ ताबडतोब मैदानावरती हजर करा। टीम फायटर पूर्णगड नदीम पांढरे, टीम फायटर पूर्णगड नदीम पांढरे, संघ मालक कृपया आपला संघ ताबडतोब मैदानाच्या दिशेने येण्याची कृपा करावी। निर्मिक असोसिएट्स पूर्णगड, निर्मिक असोसिएट्स पूर्णगड, संघ मालक प्रदीप हवचकर। रामदास स्मृती पूर्णगड, संघ मालक सुकेश आंबेडकर ताबडतोब आपले संघ घेऊन मैदानाच्या दिशेने कृपया येण्याची कृपा करावी। उद्घाटन सामन्याला इथे लगेचच क्रीडा स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा इथे लगेचच आपण सुरुवात करणार आहोत, तर कृपया ताबडतोब मैदानावर येऊन मंडळाच्या या उपक्रमासाठी आपण मोलाचे सहकार्य करायचंय। सर्व संघ मालक कृपया ताबडतोब आपला संघ घेऊन मैदानावरती लाईन अप होण्यासाठी येण्याची कृपा करावी।
येतो. हॅलो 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 हॅलो. पण बाहेर जात नाही, बाहेर जात नाही आवाज. हां. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावरती येण्याची मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी.
तरी एका साईडला पार्क करा, जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही. कृपया नम्र विनंती. योगेश खडपे कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी. योगेश खडपे. हा त्यांना सांग की मोकळा सोड, पूर्ण मोकळा सोडा. ए इकडे राहा. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व पदाधिकारी व सभासद यांनी कृपया मैदानाच्या दिशेने येण्याची कृपा करावी. आपली इथे नितांत आवश्यकता आहे. तरी उत्कर्ष कला क्रीडा व महिला मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी. कोणी खेळाडू जर वरती कुठे असतील तर कृपया ताबडतोब
आपल्या संघ खेळाडू आहेत किंवा संघ मालक आहेत त्यांच्या चमूमध्ये येऊन आपण सामील व्हा. कृपया कोणी खेळाडू वरती जर कुठे असतील तर त्यांनी कृपया आपल्या संघ खेळाडूंना जॉईन व्हा. हॅलो योगेश खडपे, कृपया आपण इथे ताबडतोब येण्याची कृपा करावी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड श्रीकृष्णनगर श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त परंपरागत जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या मंडळाच्या वतीने आजपासून इथे साजरा होणार आहे. आणि या उत्सवानिमित्त उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीने उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 UPL पर्व 2 या क्रीडा स्पर्धेला आता लगेचच आपण इथे सुरुवात करणार आहोत. तर या क्रीडा स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा आपण इथे सुरुवात करतोय. या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित इथे माझ्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व पदाधिकारी व सभासद यांचे मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे या क्रीडा स्पर्धेसाठी सहभाग घेतलेल्या सर्व संघांचे मी माझ्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने इथे आभार मानतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी पावस पंचक्रोशी व संपूर्ण खारवी समाज या विभागातील जे जे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, ज्या ज्या खेळाडूंनी आपल्या संघाची ज्या ज्या खेळाडूंनी या स्पर्धेसाठी नाव नोंदणी केली होती व ज्यांचे ज्यांचे या स्पर्धेसाठी योगदान आहे, जे खेळाडू या स्पर्धेसाठी निवडले गेले नाहीत त्याही खेळाडूंचे मी माझ्या मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. या उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ निर्मित उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2 या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला सुरुवात करतोय. कृपया इथे उपस्थित मान्यवरांना मी नम्र विनंती करतो. आमच्या मंडळाचे होडेकर श्रीयुत नाटेकर साहेब यांना मी नम्र विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कृपया या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन करायचंय. सर्व मंडळातील सभासदांनी कृपया पुष्पहार अर्पण करून या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन करून घ्यायचंय. श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार कृपया अर्पण करायचा आणि महिला मंडळाच्या अध्यक्षा यांनी सुद्धा पुष्पहार अर्पण करायचा आहे. फुलं आहेत ती सुद्धा वाहायची आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर या UPL पर्व 2च्या ट्रॉफीचे अनावरण करण्यात येणार आहे. तर या क्रीडा स्पर्धेचे क्रीडा प्रमुख श्रीयुत प्रवीण हवसकर आणि उपक्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी UPLच्या प्रथम पारितोषिक व द्वितीय पारितोषिक या ट्रॉफीचे अनावरण करून घ्यायचं आहे.
प्रसाद खडपे कुठे असाल तर ताबडतोब जॉईन व्हा. कृपया विकास लाकडे आपण ताबडतोब माईकडे संपर्क साधा. ट्रॉफीचे भव्य दिव्य अशा या ट्रॉफींचे इथे अनावरण करण्यात आलेलं आहे. यानंतर आमच्या या UPL स्पर्धेचा विधायकांच्या आतषबाजीमध्ये या UPL स्पर्धेचा आम्ही उद्घाटन करत आहोत. भव्य अशी आतषबाजी उत्कर्ष प्रीमियर लीग पर्व 2 लीगची चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा खेळाया आले फेमस संघ चाहते झाले बघण्यात दंग करून बीट काढून विकेट खेळूया क्रिकेटची आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग आली प्रीमियर लीग. भव्य अशी आतषबाजी फटाक्यांची आतषबाजी खरोखरच नेत्रदीपक असा हा सोहळा उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड यांच्या विद्यमाने उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड श्रीकृष्णनगर गौरव हरसकर कृपया माईकडे संपर्क साधा. भव्य अशी आतषबाजी करण्यात आलेली आहे. यानंतर खास आकर्षण आमच्या या क्रीडा स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे आमच्या मंडळातील एक सुप्रसिद्ध गायक श्रीयुत विकास लाकडे आणि आमच्या मंडळातील सुप्रसिद्ध संगीतकार श्रीयुत व गीतकार रचनाकार अशी तिहेरी भूमिका निभावणारे श्रीयुत गौरव हरसकर आणि विकास लाकडे यांनी उत्तम असं कॉम्बिनेशन करून आमच्या या UPL स्पर्धेचं एक टायटल सॉन्ग ध्वनिमुद्रित केलेलं आहे. तर हे टायटल सॉन्ग आम्ही इथे सर्व प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये व सर्व खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये इथे पब्लिश करत आहोत. तरी त्याचा सुद्धा आपण आनंद घ्याल ही मी नम्र विनंती करतो. श्री विकास लाकडे आणि गौरव हरसकर यांना मी इथे निमंत्रित करतो व हे टायटल सॉन्ग आपण इथे गायन करण्याची विनंती करतो. धन्यवाद. हॅलो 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 UPL सॉन्ग खरोखरच UPLच्या दुसऱ्या पर्वामध्ये खरोखर आमची इच्छा होती की UPLच्या पहिल्या पर्वामध्ये हे सॉन्ग आम्ही पब्लिश करायचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळी आम्हाला ते शक्य झालं नाही. परंतु विकास आणि गौरव यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही दुसऱ्या पर्वामध्ये हे सॉन्ग नक्कीच पब्लिश करू
आणि त्या शब्दाला जागून आज इथे या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने आणि उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपले सॉन्ग इथे सादर करतील विकास लाकडे व गौरव हवचकर। उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2। ओके आले मैदानी नाजे खेळ क्रिकेटचा गाजे आले मैदानी नाजे खेळ क्रिकेटचा गाजे खेळू धुवादार मारून चौकार आली या योद्धांची आली आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग लीगची चर्चा उत्कर्षाचा आता वाढला दर्जा खेळाया आले फेमस संघ चाहते झाले बघण्यात दंग करून बीट काढू विकेट खेळूया क्रिकेटची आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग आली UPL उत्कर्ष प्रीमियर लीग UPL थँक यू सो मच। धन्यवाद विकास लाकडे गौरव हवचकर आपण केलेल्या सहकार्याबद्दल उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने तुमचे जाहीर आभार। यानंतर आमच्या या क्रीडा स्पर्धेसाठी महत्त्वाची भूमिका बजावलेले या क्रीडा स्पर्धेसाठी ज्या ज्या खेळाडूंनी व संघ मालकांनी इथे आम्हाला महत्त्वाची भूमिका बजावून या क्रीडा स्पर्धेसाठी उत्तम असं सहकार्य केलं त्यांचं मी माझ्या मंडळाच्या वतीने इथे सत्कार करू इच्छितो। या सत्काराचं स्वरूप असेल शाल व सन्मान चिन्ह। संघ या स्पर्धेमध्ये सहभागी संघ प्रथम संघ संजय स्मृती पूर्णगड, संघ मालक निरंजन नाटेकर यांचा आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही इथे छोटासा सत्कार करू इच्छितो। इथे सहभागी दर्शवल्याबद्दल हा सत्कार करतील आमच्या वाडीतील होडेकर नाटेकर साहेब कृपया मध्यभागी येऊन सत्कार करायचा आहे। संजय स्मृती पूर्णगड, संघ मालक निरंजन नाटेकर या क्रीडा स्पर्धेमध्ये आपण सहभाग दर्शवल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने छोटीशी आपल्याला भेट व आपला सत्कार करत आहोत।
यानंतरचे सत्कार मूर्ती असतील सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड, सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड संघ मालक प्रमोद नाटेकर सत्कार करतील आमचे सल्लागार लक्ष्मणभाऊ हवचकर, सुधीरभाई प्रतिष्ठान संघ मालक तन्मय नाटेकर. मध्ये राहू नका रे प्रवीण, मधून नका येऊ, लाईव्ह करतोय. सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड, यानंतर MD स्टार तुळसुंदे खरोखरच आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं. तुळसुंदेवरून आम्हाला संघ उपलब्ध झाला असे MD स्टार तुळसुंदे अभि खडपे खरोखरच मी तुमचं मनापासून स्वागत करतोय. त्यांना आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हवचकर शाल आणि संघ मालक अभि खडपे यांचं मनपूर्वक आभार. MD ग्रुप तुळसुंदे. यानंतर टीम फायटर पूर्णगड, टीम फायटर पूर्णगड नदीम पांडवे यांना सुद्धा मी सन्मानित करू इच्छितो. सन्मानित करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर, टीम फायटर पूर्णगड. टीम फायटर पूर्णगड संघ मालक नदीम पांडवे. खरोखरच दोन्ही वर्ष आम्हाला इथे नदीम पांडवे साहेबांनी इथे आम्हाला उत्तम असं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मंडळाच्या वतीने जाहीर आभार. त्याचप्रमाणे निर्मिक असोसिएट्स पूर्णगड संघ मालक प्रदीप हवचकर, निर्मिक असोसिएट्स पूर्णगड संघ मालक प्रदीप हवचकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील आमच्या मंडळाचे सल्लागार मुरलीधर नाटेकर, निर्मिक असोसिएट्स पूर्णगड. सन्मानित करतील सल्लागार मुरलीधर नाटेकर. यानंतर संघ रामदास स्मृती पूर्णगड, रामदास स्मृती पूर्णगड संघ मालक सुकेश आंबेडकर यांनी सुद्धा आम्हाला इथे संघ उपस्थित करून दिलाय. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही सन्मानित करत आहोत. सन्मानित करतील या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बुवा श्री नारायण मिरजुळकर यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्मानित करायचंय. रामदास स्मृती पूर्णगड. रामदास स्मृती पूर्णगड संघ मालक सुकेश आंबेडकर. सर्व संघ मालकांचे पुन्हा एकदा आभार. यानंतरचा खास असा सत्कार या आमच्या पावस पंचक्रोशी मध्ये मला वाटतं प्रथमच खेळणारा खेळाडू MD स्टार संघाचा आयकॉन, खरोखरच खारवी समाजातील एक स्टार खेळाडू अंडरआर्म, मला वाटतं अशी माहिती मिळते की अंडरआर्म क्रिकेट मध्ये प्रथमच त्याने इथे पदार्पण केलंय आणि ओराम क्रिकेटचा बादशाह, खारवी समाजाचा एक बादशाह, एक मोठं नावलौकिक समजलं जाणारा आज गुहागरचा टायगर. टायगरची दहशत काय असते सगळ्यांनाच माहिती असेल. आणि आज आपल्या या क्रीडा स्पर्धेमध्ये खरोखरच मी माझ्या मंडळाचं भाग्य मानतो की गुहागरचा टायगर म्हणून जो प्रसिद्ध असलेला आणि आज MD स्टार तुळसुंदे या संघाकडून उपलब्ध झालेला खरोखरच अभि खडपे यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की त्याने सुद्धा असा हा खेळाडू आम्हाला इथे उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्याचे सुद्धा आभार. कुंदन रोहिलकर
एक मोठं नावलौकिक गुहागरचं टायगर याचा सुद्धा मी माझ्या उत्कृष्ट कला क्रीडा व महिला मंडळाच्या वतीने ते सत्कार करू इच्छितो। सत्कार करतील या क्रीडा स्पर्धेचे क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर, शाल सन्मान आणि सन्मान चिन्ह गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर। त्यानंतर दुसरे सत्कार मूर्ती आमच्या उत्कृष्ट कला क्रीडा मंडळ व उत्कृष्ट क्रिकेट क्लबचा हा खेळाडू खरोखरच आज आमच्या पंचकोशीच्या बाहेर सुद्धा मंडळाचं नाव अजरामर करतोय असा आमचा हा एक खेळाडू। आणि आज या क्रीडा स्पर्धेमध्ये निर्मिक असोसिएट पूर्णगड या संघाकडून आपला खेळ इथे दाखवू इच्छित असलं त्याचं होम ग्राउंड आहे आणि या होम ग्राउंड मध्ये पुन्हा एकदा उपलब्ध झाले हा खेळाडू आणि आमच्या मंडळाचं नाव साता समुद्र पार करणारा हा खेळाडू अनुराज नाटेकर यांचं सुद्धा मी माझ्या उत्कृष्ट कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर इथे सत्कार करू इच्छितो। कृपया त्यांना मी नम्र विनंती करतो आणि सत्कार करतील या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचं समालोचन करणारे गतवर्षी आणि याही वर्षी आम्हाला इथे उपलब्ध झालेले खावी समाजाचा एक बुलंद आवाज योगेश कडपे हे अनुराज नाटेकर यांना सन्मानित करतील। सन्मान चिन्ह आणि शाल देऊन इथे सन्मान केला जाईल। यानंतरचे सत्कार मूर्ती UPL पर्व 1 मध्ये आपल्या कणखर आवाजाने इथे UPL 1 ची खेळाडूंबरोबरच सर्व प्लेयर बरोबरच आमच्या या UPL पर्व 1 मध्ये जीवनगत आणली असे आमच्या खावी समाजाचा बुलंद आवाज एक स्टार श्री योगेश कडपे यांचा सुद्धा आम्ही इथे सन्मानित करत आहोत। तर त्यांचा सन्मान करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हवचकर। पर्व 1 आणि पर्व 2 या दोन्ही पर्वासाठी आपल्या आवाजाने इथे सर्व प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणजे योगेश खडपे खावी समाजाचा बुलंद आवाज। खरोखरच आम्हाला इथे उपलब्ध झाल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो। हा सत्कार सोहळा इथे संपला आणि यानंतर या क्रीडा स्पर्धेच्या आजच्या दिवसाच्या स्पर्धेला इथे सुरुवात होईल। ही सुरुवात राष्ट्रगीत गायनाने इथे आपण सुरुवात करत आहोत। उपस्थित सर्व प्रेक्षक वर्ग खेळाडू यांना मी नम्र विनंती करतो कृपया आपल्या जागेवरती उभे राहून कृपया राष्ट्रगीत बोलायचं आहे। राष्ट्रगीत बोलतील आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हवचकर। म्हणतायस ना पसंत नाही पसंत नाही परेड सावधान। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे। गाए तव जय गाथा
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की. थँक्यू. धन्यवाद. यानंतर या क्रीडा स्पर्धेसाठी संपूर्ण क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेले योगेश चिखडपे आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील. संपूर्ण टाकू ना. नाणेफेक नंतर घ्यायची. नाणेफेक नंतर घ्यायची ना. गुड इव्हनिंग श्रीकृष्ण नागर. नमस्कार श्रीकृष्ण नागर. नमस्कार. आज जोश पाहिजे. हा जोश आज रात्रभर, उद्या रात्री आणि परवा रात्री राहणार की नाही. तर सर्वांना नमस्कार. युट्यूबच्या माध्यमातून, आमच्या रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ऐकणाऱ्या आणि पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांचे या उत्कर्ष प्रीमियर लीग, उत्कर्ष कला क्रीडा मंडळ UPL पर्व 2 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करीत आहे. सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्या विघ्नहर्त्या गजाननाला वंदन करून, ज्या परमात्म्याने सृष्टी निर्माण केली आणि भगवद्गीतेची रचना केली त्या रचनाकार गोपाळ कृष्णाला वंदन करून, आणि ज्यांच्या नावाने शिवजयंतीच्या निमित्ताने हा उत्सव साजरा होत आहे, या उत्सवाच्या निमित्ताने आयोजित या उत्कर्ष प्रीमियर लीग मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा अर्पण करून एकच सांगू इच्छितो की प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. जय भवानी, जय भवानी. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सशस्त्र राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आणि आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. बोला नमो पार्वतीपते हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या UPLच्या माध्यमातून 6 टीमला मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. खेळा, बिंदास खेळा, गेम दाखवा, फक्त विनम्र राहा. गेम इज ऑन नाउ. द ऑल द बेस्ट फॉर यू. सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद योगेश खडपे. यानंतर या क्रीडा स्पर्धेच्या पहिल्या सामन्याच्या उद्घाटन सामन्याच्या इथे नाणेफेकीचा कौल केला जाईल. तत्पूर्वी या क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ नारळ फोडून इथे शुभारंभ केला जाईल. कवी शुभारंभ करतील होडेकर नाटेकर सर. सर्वांनी कृपया, सर्व मान्यवरांनी कृपया पुढे जाऊन शुभारंभ करून घ्यायचा आहे. या क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ नारळ देऊन श्रीफळ देऊन इथे शुभारंभ केला जातोय. यानंतर आजच्या या क्रीडा स्पर्धेचा उद्घाटनाचा सामना संजय स्मृती पूर्णगड
आणि सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड या दोन संघाच्या कर्णधारांना मी कृपया इथे मध्यभागी बोलवतोय. संजय स्मृती पूर्णगड, संजय स्मृती पूर्णगड संघ आणि सुधीरभाई प्रतिष्ठान पूर्णगड संघाच्या कर्णधारांनी कृपया, संजय स्मृती आणि सुधीरभाई प्रतिष्ठान संघाच्या कर्णधारांनी कृपया नाणेफेकीसाठी यायचंय. धन्यवाद. सुरुवात करीत आहोत, शुभारंभ करीत आहोत नाणेफेकीने. संजय स्मृती, आमचे सन्माननीय संजय खडपे यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करताना या नाणेफेकीपूर्वी आणखीन एक मिनिट फक्त सर्वांनी जिथे आहात तिथेच थांबा. ज्या पद्धतीने आपल्या सर्वांना माहिती आहे की थोडा डीजे जरा एक सेन्सेशनल बोलतोय, थोड्याच नको आताच, नंतर नाणेफेक करू. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 4 दिवसांपूर्वी